IFFCO, the world's largest cooperative organization, has developed 2 nano fertilizers, that is nano urea and nano DAP, and they must be used by spraying application only. Drone technology is the best option. So while searching for the training institute in the Maharashtra as well as the India, we found that PBC AERO Hub is one of the best institute which is approved by the DGCA, and we have got tie-up with the PBC AERO Hub, and we have already completed one training of 20 women here, and they have successfully completed the training. IFFCO is very happy and women are very happy and confident to fly the drone in their fields. करिअरच्या विविध संधी उपलब्ध आहेत. सो ज्या आकाशाला गवसणी घालण्याचं स्वप्न ठेवू इच्छितात अशांसाठी इथे एक नवीन क्षितिज वाट पाहत आहे. सो PBC AERO हब हे एक मान्यताप्राप्त DGCA मान्यताप्राप्त प्रशिक्षण केंद्र आहे जिथे तुमच्या स्वप्नांना आकार देण्याचं काम केलं जातं. At PBC AERO Hub, we go beyond basics. Our expert instructors with years of aviation experience guide you through every aspect of drone piloting. We believe that knowledge is the power. मी शेतपळसारख्या एका छोट्या गावातली गृहिणी आहे. मी स्वतः शेती करते. IFFCO कंपनीकडून अशी माहिती आली की बाबा महिलांविषयी असं ड्रोनचं ट्रेनिंग आहे. आमची ही फर्स्टच बॅच आहे. IFFCOने जे आम्हाला सिलेक्ट केलेलं आहे ते 11 जिल्ह्यातून आलेलं आहे. ज्यावेळेस माझं सिलेक्शन झालं होतं ड्रोन पायलटसाठी त्यावेळेस भीती आणि उत्साह हे दोन्ही गोष्टी एकत्र होत्या. इथं आल्यानंतर 15 दिवसाचं ट्रेनिंग आहे म्हटल्यावरती थोडीशी भीती वाटली होती की एवढ्या दिवस आपण व्यवस्थित राहू शकू का, शिकू शकू का, कारण की खूप दिवसाचा गॅप होता. पहिल्यांदा इथं आली तेव्हा उडणारे ड्रोन, इथले टेक्निकल गोष्टी यांचं खूप भीती वाटत होती. रिमोट घेतला आणि फ्लाय केला हे काही कन्सेप्ट नाही आहे. ज्या की गोष्टी आम्हाला चुकत होत्या, अवघड जात होत्या, प्रत्येक गोष्ट व्यवस्थित आमच्याकडून ते करून घेत होते. आणि नंतर मग त्यांनी आम्हाला फ्लाईट दिला, वेगवेगळे सिम्युलेटर्स दिले. त्यांनी एक्झाम घेतल्या आणि प्रत्येक टॉपिक वगैरे सगळं त्यांनी समजावून सांगितलं. आणि ड्रोन जी कन्सेप्ट आहे, भीती होती मनात जी, ती पूर्णपणे त्यांनी काढून टाकली. सरांनी टेक्निकला इझी भाषेमध्ये समजून सांगून सगळ्या कन्सेप्ट क्लिअर केल्या. त्यानंतर त्या टेक्निक्स आमच्या डेव्हलप होत गेल्या, स्किल्स डेव्हलप होत गेले. पहिल्यांदा ज्यावेळेस ड्रोन उडवला त्यावेळेस ते इतकं छान वाटलं की एक लिटल कॉन्फिडन्स आला होता की आम्ही हे करू शकू. शेतकऱ्यापर्यंत पोहोचली गेलेली आहे आणि पोहोचणार आहे. त्याच्यासाठी आम्ही एक पाऊल पुढे टाकलेलं आहे. स्प्रेइंग आहे किंवा टाईम मॅनेजमेंट आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या शेतकऱ्यांपर्यंत आम्ही पोहोचवणार आहे. यासाठीच हे सगळं युजेस आहेत ते आम्हाला सांगितले आणि ते आम्ही पुढे कॅरी करणार आहोत. प्रशिक्षणानंतर मला एक गोष्ट कळली आहे की ड्रोन कोणीही उडवू शकतं, पण ड्रोन उडवण्यासाठी एक गोष्ट पाहिजे ते म्हणजे विश्वास. जो विश्वास मला PBCने दिला आहे. इथे ट्रेनिंग घेतल्यानंतर आता नक्कीच एक आम्हाला प्लॅटफॉर्म मिळाला आहे आणि एक नवीन बिझनेसची संधी मिळालेली आहे. आता आमच्यामध्ये एवढा विश्वास आलेला आहे की आम्ही स्वतः ड्रोन उडवू शकू आणि आम्हाला ड्रोनमधून एक नवीन बिझनेस सुरू करायची संधी मिळाली. त्याबद्दल PBCचा खूप खूप धन्यवाद. थँक्स टू IFFCO, थँक्स टू PBCS. आत्तापर्यंतच्या ट्रेनिंगनंतर एक स्वतःमध्ये इतका आत्मविश्वास आलेला आहे. आता मी सर्टिफाईड ड्रोन पायलट झालेली आहे आणि जगभरातल्या ज्या काही नवनवीन संधी उपलब्ध माझ्यासाठी झालेल्या आहेत. मला तर म्हणजे खरं सांगायचं म्हणजे आमच्या घरचे मिस्टर हे सुद्धा मला आता म्हणू लागले की सोनाली तू पायलट झाली, ड्रोन पायलट झाली. मला त्याचा एक अभिमान आहे आणि ते ऐकलं की आपल्याला एक असा आनंद होतो की आपल्याविषयी कोणतरी चांगलं बोलते आणि त्यात आपला माणूस बोलला तर आणखीनच छान वाटतं. PBCने आणि IFFCOने आमच्यावर जो विश्वास दाखवला आणि आम्हाला जी संधी दिली त्या संधीचं सोनं करण्याचा नक्कीच आम्ही प्रयत्न करू आणि आमचा व्यवसाय अधिकाधिक डेव्हलप करण्याचा प्रयत्न करू. माझा हा ड्रोन पायलटचा प्रवास माझ्या गावातील इतर महिलांसाठी खूप प्रेरणादायी ठरणार आहे, याचा मला खूप अभिमान आहे. आणि हे आज मी विश्वासाने सांगू शकते की हम में है दम. IFFCOचं प्रोत्साहन, PBCचं प्रशिक्षण यामुळेच मी म्हणू शकते हम में है दम, हम में है दम, हम में है दम, हम में है दम. Empower, elevate and unleash your wings with PBC AERO. With the mission of making India Atmanirbhar Bharat, India will definitely become the drone hub for the world in 2030.
The sky is not the limit, it's just a beginning. आकाशी झेप घेरे पाखरा, तोडी सोन्याचा पिंजरा, तोडी सोन्याचा पिंजरा.